तर आता आपण बघूया की प्री वेडिंगची लोकेशन्स कशी निवडायची. तर सर्वात प्रथम जेव्हा आपलं क्लायंटशी बोलणं होतं तर दोघांच्या मनातला सर्वात पहिला प्रश्न हाच असतो की लोकेशनचं काय. तर लोकेशन निवडताना प्रथम आपण क्लायंटचे एक्सपेक्टेशन जाणून घ्यायला पाहिजेत की त्यांना काय प्रकारचं लोकेशन एक्सपेक्टेड आहे. त्यांना एखादं आर्किटेक्चरल लोकेशन एक्सपेक्टेड आहे, त्यांना एखादं विंटेज फोर्ट एक्सपेक्टेड आहे, किंवा त्यांना बीचवर शूट करायचं आहे, की त्यांना एखाद्या ग्रीन बॅकग्राऊंडवर ग्रीनरीमध्ये शूट करायचं आहे. तर हे जाणून घेतल्यानंतर आपल्यालाही त्या त्या ठिकाणची लोकेशन्स माहिती असली पाहिजेत, जेणेकरून आपण क्लायंटला ती लोकेशन सजेस्ट करू शकतो. या व्यतिरिक्त प्रत्येक लोकेशन हे प्रत्येक सीझनला, प्रत्येक वेदरप्रमाणे, प्रत्येक टायमाला वेगळं असतं. त्यामुळे त्या सीझनचा अभ्यास करून कुठल्या वेळेला त्या लोकेशनला जायचं आहे, कुठल्या वेळेला सूर्योदय होतो, कुठल्या वेळेला सूर्यास्त होतो, त्याप्रमाणे त्या शॉट्सचे प्लॅन करून आपण ते लोकेशन फायनल करतो. हे झाला प्लॅनिंगचा पार्ट. आता आपण येतो जेव्हा आपण ॲक्च्युली त्या लोकेशनवर जातो. तर आपण कुठल्याही लोकेशनवर काही वेळ आधी पोचून त्या लोकेशनचा एक फेरफटका मारणं गरजेचं आहे. यालाच रेकी असं म्हणतात. तर फेरफटका मारत असतानाच आपलं डोकं चालू पाहिजे की या ठिकाणी ही फ्रेम बनेल, या वेळेला इकडनं लाईट येणार आहे, सो ही फ्रेम इथे चांगली बनेल, किंवा कॉम्पोजिशन्स आपल्या डोक्यात येणं गरजेचं आहे, किंवा तिथे काही एखादी झाड असेल तर ते झाड लक्षात ठेवून या ठिकाणी हे शॉट बनतील, हे जाणणं गरजेचं आहे. तर याला म्हणतात रेकी. नेक्स्ट पार्ट असा आहे की आपण सगळं शूटला जातो वगैरे, पण ॲक्च्युली तिथे गेल्यानंतर असा मुद्दा समोर येतो की इथे परमिशन पाहिजे. तर परमिशनचंही नॉलेज आपल्याला असणं महत्त्वाचं आहे. आजकाल बऱ्याचशा ठिकाणी असं असतं की तिथे रिटर्न परमिशन लागते, किंवा तिथे कॅमेरा चार्जेस असतात. तर अशा वेळेला ते अडथळे न येण्यासाठी आपण ते ऑलरेडी क्लायंटला इन्फॉर्म केलेलं बरं असतं. तर अशा ठिकाणी अशा प्रकारे आपण लोकेशन निवडतो.